ठाण्यावरून भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडीत पकडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नियमबाह्यपणे बारामतीला वळवण्यात आलेले नीरादेवधरचे पाणी बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. पाणी बंद करण्याचा अध्यादेश राज्य सरकारने बुधवारी काढला. दरम्यान आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच मोठे वादळ निर्माण होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. नीरादेवधरच्या पाणी वाटपावरून खासदार उदयनराजे भोसले यांनी माड्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची पाठ थोपटताना विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधला होता. आता उदयनराजे यांच्या वक्तव्याने संतापलेल्या रामराजे नाईक निंबाळकर यांनी उदयनराजेंना आवरा, अन्यथा पक्षातून बाहेर पडू असा इशारा शरद पवारांना दिला आहे. नेमके काय म्हणाले रामराजे पाहूयात. 6/2019 रोजी तो शासनाचा आदेश झाला आहे, त्याच्यावर माझे विचार मी आत्ता पब्लिकमध्ये मांडलेले आहेत आणि त्याचे परिणाम निरा उजव्या कालव्यावर किती भीषण होणार आहेत ह्याचं माझ्या समजुतीने मी यथोचित वर्णन केलेलं आहे. आकड्यासहित मला दाखवायची आपली तयारी आहे. जर आपण ईमेल मला दिले तर आज रात्रीपर्यंत तुम्हाला मी सगळे किंवा एक तासातच सगळं आपलं रेकॉर्ड असेल ते त्यांना ईमेल करून टाकू. म्हणजे चॅनेलवर तुम्हाला बोलायला आणि दाखवायला कुठली अडचण राहणार नाही, कारण हे माझे आकडे आहेत. तुम्हाला कुठं अडचण राहू नये. निरा डाव्यासंबंधी खरा विषय होता तो लवादाचा मी आत्ता बोललो. आजही परिस्थिती तीच आहे की 60 TMC पाणी निरा देवघरमधनं जर निरा उजव्या कालव्यात दिलं तर हे पाणी मावूच शकत नाही. नवीन शासकीय धोरणानुसार निरा देवघर धरणाच्या लाभक्षेत्रात निरा उजव्या कालव्याच्या ज्या उपसा सिंचन योजना आहेत 1-10 असतील, 3-3.5 हेक्टर पाणी त्याच्यावर असेल, त्यालाच फक्त पाणी द्यायची परवानगी आहे. याविषयी कुठेही मनात शंका बाळगू नका. त्याचा अर्थच तो होतो की 6 TMC पाणी, 5 TMC पाणी हे निरा देवघर धरणात कारण नसताना वापराविना, कारण निरा देवघरचं पाणी परत विहिरीला देऊन जर निरा उजव्या कालव्याच्या 36 गावात जिथं आमचं मूळचं निरा देवघरचं निरा उजव्या कालव्याचं लाभक्षेत्र आहे तिथं जर आपण दिलं तर लाभक्षेत्राच्या बाहेर दिलं याचा अर्थ निरा डाव्यालाही द्यायला लागेल, इंदापूरलाही द्यायला लागेल असा अर्थ कोर्टात निघण्याची तयारी आहे. परंतु मला काय त्या विषयावर भाष्य करायचं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की हे होऊ नये ह्यासाठी आम्ही 36 गावाचे संसार, 16-17 माळशिरसचे संसार आणि पुढचे पंढरपूरचे न्यायचे किती गावं आहेत मला माहीत नाही, 5-50-100 गावाचे हे संसार पाच कोणाला पाणी निरा देवघरचं न देता आम्ही पाणी पाडून ठेवू पण तुम्हाला आम्ही देऊन देणार नाही, कारण आम्हाला बारामती इंदापूरला द्यायचं नाही. हे शासकीय धोरण जर झालं असेल आणि ते झालं आहे अशी माझी स्वतःची समजूत आहे आणि त्या बाबतीत मी मुख्यमंत्र्यांशी 17 तारखेच्या पुढे निश्चितपणे बोलणार आहे, त्यांना हे आकडे दाखवणार आहे आणि त्याला पर्यायी योजना म्हणून आत्ता जे वर्णन केलं की गावडेवाडी किंवा गाढवेवाडी नावाचं जे एक गाव आहे खंडाळा तालुक्यात तिथनं आमचा दोंबलगडीचा कालवा हा शॉर्टेस्ट आहे. 101 मीटरची आपली त्याची उंची असेल निरा देवघरची, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो त्याला त्या उपसा सिंचन योजनेची उंचीतला फरक जो म्हणतो हा असेल. तिथं जर लिफ्ट केली तर हे प्रश्न सगळे सुरळीत सुटणार आहेत. आजही अशिरस तालुक्यातनं पाणी हे पावसाचं जर जास्त असेल तर आम्हाला द्या अशी जी बॉम्ब आहे ती धोंबलकोडीतनं द्या अशा वारंवार मागण्या केलेल्या आहेत. परत मी त्याच प्रश्नावर येतो की रामराजे एकटे जबाबदार आहेत 60-40 करायला, मग विजयदादा नव्हते का? विजयदादा तर उपमुख्यमंत्री होते. कालवा समितीत एकदाही चर्चा 25 वर्षात मी बघितली नाही 2007 पुढे, की ह्याच्यात कधीही कोणी मी तक्रार केली नाही की त्यांना 60-40 दिलं आहे म्हणून आम्हाला मिळलं जात नाही. कारण खरं जर बघायला गेलं तर मिळालेल्या सगळ्या कोट्यात आपले शेतकरी बरोबर आपला पाण्याचा ऊस वापर योग्यरीतीने करून आपला ऊस आमच्या 60-65 हजार ICA इरिगेबल कमांड एरिया ज्याला म्हणतात हा आता CCA म्हणजे कल्टिवेबल कमांड एरिया म्हणजे जवळजवळ 2 लाख किंवा 1.5 लाखापर्यंत गेलेला आहे, तिथपर्यंत या ऊसाचं क्षेत्र केवळ 40% आपण वाढवलेलं आहे. 40% पाणी आलं तरी ते फारसं काही पुढे जाऊ शकेल अशी परिस्थिती नाही. आणि आज परिस्थिती यांच्या या धोरणामुळे फलटणसारख्या 52 हजाराच्या शहरात, अकलूजसारख्या स्वतःच्या विजयदादांच्या शहरात पिण्याचं पाणी हे निरा उजव्या कालव्यावर असल्यामुळे तिथंही हे पाणी फक्त भाटघरचंच दिलं जाईल, निरा देवघरचं अतिरिक्त पाणी पिण्यासाठीही दिलं जाणार नाही अशा प्रकारची व्यवस्था या खासदारांनी करून ठेवलेली आहे.
आणि त्यांना बळी पडून मंत्री महोदयांनी त्यांना दिलेले सल्ले धुडकावून, कारण माझ्या माहितीने प्रशासनाने त्यांना हे सांगितलं होतं की ते हे करू नका. त्याचं कारण आहे, मी तुम्हाला रास्त अभिमानाने सांगेन की महाराष्ट्रातल्या इरिगेशनचा माझा अभ्यास आहे, परंतु निरा उजवा कालव्याची पाण्याची सिस्टीम होती हीच नंबर एकची सिस्टीम आहे, स्टेबल झालेली सिस्टीम आहे. ही स्टेबलचं अनस्टेबल केलं, राजकारण फक्त जास्त झालं. आता दुसरा प्रश्न आहे, याच्यावर जर तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असले तर तुम्ही मोकळा आहे, मग मी कालच्या प्रेस कॉन्फरन्सला येतो. बोला. पाणी पळवलं गेलं होतं बारामतीला आणि त्याला तुम्ही मदत करत होता असं एकंदरीत उठवलं जात आहे किंवा काय, याच्याबद्दल तुम्ही काय सांगा? अरे तेच सांगितलं ना मी, हा मूळ प्रस्ताव सुरू झाला हा निरा डाव्या कालव्याच्या कालवा समितीत झाला, मला आठवतोय तसं, आता 12 वर्षापूर्वीच्या या सगळ्या घटना. त्याच्यावरनं मंत्रालयात फाईल तयार झाली, माझ्याकडे आली, मी सगळ्या आमदारांना बोलवून घेतलं, मला वाटतं मी अजितदादांच्याकडे पाठवून दिलं, तिथं त्यांच्या चर्चा झाल्या, परंतु अजितदादा म्हणले की बहुतेक विचार करू. आणि नंतर जेव्हा आकडेवारी मी बघितली तेव्हा काही फारसा फरक त्यात पडत नव्हता आणि आम्हाला तो पडलेलाच नाही आहे. आज हे मी तुम्हाला सांगतो, पाणी कोणी कोणाला पळवलेलं नाही. आणि एवढी तर त्यांना हौस होती, तर त्यांचे मंत्री होते, मुख्यमंत्री होते, पृथ्वीराज चव्हाणांच्याकडे हे कायम पडून दोघं असायचे कायम. आम्ही आजच काही विरोधात असायला भाग नाही, फलटण तालुका काँग्रेसच्या आमदारांनी त्या विरोधातच होता. पृथ्वीराज चव्हाणांना राष्ट्रवादीला विचार न करता, कारण दुर्दैवानी किंवा सुदैवानी त्याही काळात आणि ह्याही काळात राष्ट्रवादी काँग्रेसचेच आमदार तिथं जास्त आहेत, डावीकडं आणि उजवीकडं ही परिस्थिती आहे. ह्यांना जर एवढं जर पडलं होतं तर त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांच्याकडनं फाईल मागून कधी ओव्हरराईड केलं असतं, पण ते का त्यांनी ओव्हरराईड केलं नाही, ते आजच कसं सुचलं? आणि माझ्या वेळेस झाला होता आज 7 ते 12 एवढाच झाला होता, ह्या अवधीतच झाला होता. 14 साली तर मंत्रिपद मी सोडलं, 17 साली शशिकांत शिंदेसाहेब होते, त्यांनी वाढवून दिलं. प्रश्न वाढवून देण्याचा नाही आहे, कोणी कोणासाठी वाढवून दिलेलं नाही. तुम्हाला अगदी स्पष्ट सांगायचं तर तुमच्यासारख्या तज्ज्ञ माणसांना एक कळायला पाहिजे की पाणी जरी 40% आम्ही निरा उजवा कालव्याला घेतलं तरी आमचा ऊस वाढतो, याचं कौशल्य काय आहे तुम्ही जाणून घ्या. जास्त ह्या विषयावर न बोललेलं बरं, कारण आम्ही त्याच अडचणीत येऊ शकतो. नाही नाही, तो वेगळा विषय, ह्याच्यावर पहिलं बोला, त्याच्यावर बोलायचंच आहे, त्यासाठीच बोलवलं आहे तुम्हाला. फक्त ते नीट दाखवा एवढीच विनंती आहे, नाही तर रात्री होईल काहीतरी. बोला, ह्याच्यावर विचार. हे संपलं का? संपलं का? चला, आता एक आमदार आहे, 2 खासदार, 1 तिसऱ्या टर्मचे खासदार, ते म्हणाले की मी स्वयंघोषित भगीरथ आहे. माझं म्हणणं आहे ते स्वयंघोषित छत्रपती आहेत. तेव्हा आपण दोघंही स्वयंघोषित असल्यामुळे आपण एकमेकाच्या चिखल्या आपलं टकल्या काढणं हे योग्य होणार नाही अशी माझी त्यांना विनंती आहे. तुमचाही कधीच राज्याभिषेक झाला नाही, तो घरगुतीच होतो, माझाही राज्याभिषेक झाला आहे, तोही वाड्यात स्वतः झालेला आहे. तेव्हा कोणीही भगीरथ कोणाला स्वयंघोषित म्हणत नाही. आपल्याला जर वेळ असेल आणि आपले डोळे जर उघडे असतील आणि मन जर स्थिर असेल तर खंडाळ्याच्या पलीकडं एक खिंड लागते, या खिंडीच्या पलीकडं घाटाच्या अलीकडं एक निराळ उजवा धोंबलकोडीचा कालवा आहे, तिथं आपली मोठी गाडी जी लँड क्रुझर असते ती साधारणतः 1.5 कोटीची असते, ह्या 1.5 कोटीच्या गाडीला आपण डावीकडं वळवावं आणि त्या कालव्यावरनं अंधरूळपर्यंत आपण प्रवास करावा. आणि मग ड्राय भागातली माणसं की ज्या भागाला निरा देवगरच्या लिफ्टच्या योजना कधीही मिळू शकत नव्हत्या अशा गावाला कृष्णेचं पाणी 10-15 बोगदे पाडून आणल्यामुळे काही लोकांनी मला भगीरथ म्हटलं. आणि मी जर गेले 15 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरत असलो तर आपल्याला दुःख काय? आपल्यालाही लाल दिवा 2 वर्ष मिळाला होता, आपण काय केलं? जावळीतले तुमचे वंश असलेले छत्रपतीचं नाव तुम्ही सांगता आणि डाळ्या कुळवातल्या लोकांना तुम्ही स्वतःचं नाव वर रायगेच्यावर त्यांना खाली घालून त्यांच्याकडनं NOC साठी पैसे खाता, हे तर धंदे आम्ही केलेले नाहीत. फलटणमध्ये येऊन तुम्ही आम्हाला म्हणताय की ही भांडगुळ आहेत, अहो ह्याच भांडगुळाने तुमच्या आधीची पिढी आमच्या आजोबांनी सांभाळलेली, याची नोंद उदयनराजे मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी ठेवा. कोणाविषयी तुम्ही काय बोलता आणि कोणाविषयी कोणाबरोबर बोलता, काय संबंध आहे यांचा? आणि खरं सांगू का तुम्हाला तरी हे आश्चर्य वाटायचं काय कारण आहे? जयकुमार गोरे, रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि उदयन हे याच्या आधी एकत्र होते की नाही तुम्हीच सांगा ना मला. सातारमध्ये काय चाललं होतं? जे टेबलाखाली होतं ते टेबला वर आलं आणि माझ्यामुळे आलं, त्यांना वाटलं मी घाबरेन. अबा असले बरेच आमदार मी उरावर घेतले,
आणि दोन्ही खासदारांमध्ये एकाला उजव्या खाकेत आणि दुसऱ्याला डाव्या खाकेत असंच घेऊन मी फिरणार आहे. उलटपक्षी माझ्यावर जेवढी जास्त टीका होते तेवढी जास्त एनर्जी मला मिळते, पण माझं मन हे शुद्ध आहे, कोणाला फसवलेलं नाही. दुसरा आरोप, पुनर्वसनाच्या जमिनी आम्ही घेतल्या. सिद्ध करा, बोलताय का? आणि मी तर त्यांना मांडणार आहे की तुम्ही सिद्धच करा, नाही तर तुमचं जावळीचं सगळं मी बाहेर काढणार आहे. तुमच्या ट्रस्टचं माझ्याकडं एक टन माझ्याकडे रेकॉर्ड आहे, तर दुसऱ्याचं वाटवळू नको. छत्रपतीचं घर आहे, उचित मान्य आपलं मान त्यांना द्यायला पाहिजे. अहो पंडित विवेक आमदार, त्यांनी मोर्चा काढला होता. मला एबीपी माझ्यांना रात्री फोन आला, मी विधानसभेतनं बाहेर पडत होतो, रात्री 9:30 गोष्ट. एकट्याने त्यांची बाजू घेतली. छत्रपतीचं घर आहे हे असलं करणार नाही. आणि त्याच माणसांना त्याच घराला तुम्ही वेळ वाकडं, कोणाच्या नादाने बोलता आणि कशासाठी तुम्हाला राजकीय फायदा असता? 1.5 महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी कराडच्या सभेत मी शेजारी माझ्या कोण बसलो होतो मला आठवत नाही. त्यांना मी म्हणलंच होतं की आज गुरु म्हणत आहेत, इलेक्शन झाल्यावर मूळ पदावर येणारच आहेत. शेवटी काही जरी झालं तरी ही 3 जिल्ह्यातली पिसाळलेली कुत्री जोपर्यंत राजकीय क्षितिजावर आहेत तोपर्यंत मीही तेवढाच पिसाळलेला राहणार आहे. हे माझं आव्हान त्यांनाही आहे, जयकुमार गोऱ्यांनाही आहे. पुनर्वसनाच्या जमिनीचं त्यांनी काढावं. जयकुमार गोऱ्यांच्या पुनर्वसनाच्या पनवेलच्या ह्याच्यात काय काय खेळ झाले हे मी तुम्हाला दाखवतो. तेही जयकुमार गोऱ्यांनी स्वतःच तुमच्यासमोर प्रेस कॉन्फरन्स घेऊन, तो आमच्या तालुक्यातला अभंग नावाचा जो प्राणी आहे ते तुमच्यासमोर सगळं होऊन गेलं. नवीन काय झालं आहे त्यात, मी नवीन काय सांगते. माझं दुःख हेच आहे की मी माझ्या तोंडातनं तुम्ही सगळे ऐकता, तुम्ही सगळे तिथं होता, तुम्हाला का नाही विचारता. उदयनराजे हे खंडाळ्यापुरते खासदार आहेत. उदयनराजांनी NRBCचे किती प्रश्न उठवले, उदयनराजांनी NRBCसाठी किती मोर्चे काढले, तेव्हाही माझं म्हणणं आहे आणि आजही माझं म्हणणं आहे की उदयनराजांचा आणि पाण्याचा संबंध अत्यंत मर्यादित आहे. पण धरणाच्या पाण्याचा तर अजिबात नाही आहे. त्यांना पाण्याचा वापर फक्त एकाच गोष्टीसाठी कळतो, तेवढ्यापुरतं त्यांनी बोलावं, कशात किती जास्त मिक्स करावं हे तेवढ्यापुरतं बोलावं. पुढे ठीक आहे. हे बघा, एक मिनिट, बरं झालं तुम्ही विषय काढला. फलटणला मध्यंतरी एक आत्महत्येचा प्रयत्न झाला. एका पुण्यातल्या मुलींनी हा त्या माणसावर केस टाकली. अरे जगातल्या प्रत्येक मुली मला काय विचारणार आहेत का, ह्या माणसाबरोबर माझं प्रेमत्व लफडं होतं, त्यालाही कारणीभूत नाहीच. जयकुमार गोरेंचं लफडं न बोलण्यासारखं आहे. त्या महिलेवर काय काय प्रसंग आले हे तुम्हालाही माहिती आहे. ती जर खोटी केस असली तर कोर्ट ठरवेल ना. उदयनराजांच्यावर जर 307 खोटी झाली असेल, मी काय लावले, मी काय सत्तेत होतो, मी मंत्री होतो आणि मी असल्या गोष्टी करत नाहीत, फक्त मी यांच्या विरुद्ध ठाम उभा असतो. अन्यायाच्या विरुद्ध खरा लढा कोण देतो आहे, मी एकटा देतो आहे. कुठला आमदार त्यांच्या विरुद्ध बोलायला तयार आहे एवढं सांगा बघू. राष्ट्रवादीचा असेल नाही तर शिवसेनेचा असेल, कोण पत्रकार त्यांच्या विरुद्ध बोलतो, मी एकटा बोलत असतो. काय माझं राजकीय मला काय घालवायचं नाही, मिळवायचं नाही. सुदैवाने मला भरपूर मिळत गेलं आहे. माझ्या लोकांचं एका दिवसात 1000 लोक गोळा होत आहेत ह्या प्रश्नावर. तो 36 गावचा फक्त प्रश्न आहे. याच्यावरूनच तुम्ही बघा की हा ज्वलंत प्रश्न कुठपर्यंत गेलेला आहे. आणि हे मी तुम्हाला सांगतो, या खासदाराला पश्चाताप होईल या सगळ्या उद्योगाचा. याला फक्त 1 महिना ते 15 दिवसाचा अवधी आहे. कुठल्या माड्याच्या खासदाराला त्याला कळलंच नाही आपण काय करून बसलेलो. आणि हे होणार होतं त्याशिवाय ते होणार नव्हतं. हे राजकीय उद्दिष्ट होतं ते वेगळं, त्यासाठी आमचा बळी दिला गेलेला आहे याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. एवढं बाकी नक्के. आता त्या प्रेस कॉन्फरन्सवर अजून काय बोलायचं, त्यांना काय काढायचं ते काढून द्या, माझंही मी काढतो. अभ्यासाला लागलेलोच आहे. फक्त राज्यमंत्री महसूल असताना तुम्ही काय काय उद्योग केलेत हे जेव्हा जनतेसमोर येतील तेव्हा तुम्हाला काय वाटेल आणि कुठं तोंड राहील. आणि जावळीत तुम्हाला लीड किती पडला याचा विचार उदयनराजांनी करावा. लोकं उशिरा गाव यांना जागे होतात परंतु ते होतात. आणि हा सगळा राग जो आहे हा 3.5-3.5 लाखाच्या लीडवरनं लीड कमी झाला आहे. स्वतः सातारा तालुक्यात लीड कमी झाला आहे आणि त्याला कारणीभूत रामराजे आहेत. पण हे बोलता येत नाही म्हणून भगीरथ भगीरथ. आणि हे मी तुम्हाला सांगतो की उद्या नेमकी पवारसाहेबांच्या समोर आमच्या जिल्हा NCPची बैठक आहे, त्यात हा विषय मी मांडणार आहे. आणि स्पष्ट शब्दात पवारसाहेबांना सांगणार आहे की तुम्हाला खासदार सांभाळायचा असला तर त्याला तुम्ही कंट्रोल करा, नपेक्षा आम्हाला बाहेर पडायची परवानगी द्या. संपलं.